तुला तुझ्या वडिलांबद्दल जितका रिस्पेक्ट आहे तितकाच माझ्याविषयी रिस्पेक्ट आहे. आणि तू माझी परीक्षा द्यायला तयार आहेस आणि तू माझ्या अपेक्षेमध्ये उतरण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहेस. नुसतं सांगतेस की प्रॉमिस देतेस मला? वचन हवंय मला तुझ्याकडून. वचन देतेस तू, पण मी सांगितलेलं नीट आठवतंय ना तुला? मी तुला अशी अट घातलीय हे कोणालाही कळता कामा नये. गुड, आजपासून तुझ्या परीक्षेला सुरुवात झाली. तुझ्या मनावर गुरुजींच्या बोलण्याचा चांगलाच परिणाम झालेला दिसतोय. साजिरी, तू शौनकला माझ्यापासून कायमचं दूर केलंस ना. आता बघ, मी तुला फक्त शौनक पासूनच नाही तर या घरापासून सुद्धा कसं दूर करते. किती काय बी झालं, बायकांच्या मागची कामं काही सुटत नाहीत. मग हो, दिवसातून 3 वेळाच्या भूका लागतातच की काही झालं तरी. ते खरं आहे ग, रुमे इलाजला जाऊन लई वेळ झालाय, आला नाही ती अजून. तुम्हाला यांचा स्वभाव माहित आहे ना, साजिरी आहे तिकडं, त्यांचं पाऊल त्या घराबाहेर पडायचं नाही बघा. आणि आतू आणि केदार काका घेऊन बसले असतील त्यांना. पोरग हसत घरी आलं ना म्हणजे मनाला लई समाधान वाटतंय बघ. रोण्या, आपण आंधळेपणानं लोकांवर विश्वास ठेवतो ना, तीच लोक आपला घात करतात. काय काय झालं? साजिरीला सोडायला गेला होता ना, कुणावर चिडला? तरी मी सगळ्यांना सांगत होतो त्याच्यावर विश्वास नका ठेवू. पण नाही, माझं कोणी ऐकायला तयार नाही. तुम्ही आधी पाणी घ्या, मी चहा घेऊन येते तुमच्या. अरे काय नको मला चहा पाणी वगैरे. तिकडं त्यानं माझा फार विश्वासाचा चेंदा मेंदा करून कृष्ण बुडवला तो, आणि तुम्ही इकडे मला चहा प्याने पिऊन बूट टेकून बसायला लावताय. अरे पर काय झालंय ते तरी सांग की. अरे तो सिद्धांत तो विश्वास घातकी निघाला. पण बाबा नक्की काय झालंय? मी सांगतो, आम्ही शौनकच्या घरातून बाहेर पडलो. अरे एवढा मार खाण्यापेक्षा त्या नीच माणसाचं नाव सांग. या साहेबांनीच हे काम दिलं होतं. त्या दिवशी सायकल आहे ना आम्हाला हेल्मेट तोडायला लावली होती. नाही बाबा, सिद्धांत असं नाही करणार. हाच हाच चांगुलपणा नडलाय आपल्याला. इतकं सरळ असू नये, जंगलातलं सगळ्यात सरळ झाड असते की नाही तेच कापत्यात लोक आणि त्याच्या टेबल खुर्च्या बनवत्यात. आणि जे वाकड असत ना ते घरात ठेवतात शोभेला म्हणून. तरी माझ्या मनात फार चूक चुकलीच होती. एवढा वाईट वागणारा पोरगा अचानक चांगला कसा काय वागायला लागला? सिद्धांत असं करू शकतो? हेच करू शकतो तो. आपण भुललो होतो त्याच्या चांगुलपणाच्या नाटकाला. माझ्या आईच्या डोक्याला बंदूक लावली होती त्यांनी. लावली होती का नाही? त्या शौनकला फासावर लटकवायला निघाला होता, खरं का नाही?
आता आणखी काय करायला पाहिजे म्हणजे तुम्हा लोकांचा विश्वास बसल की तो असं करू शकतो? अहो बाबा, तुम्ही असं का बोलताय? त्यानंतर त्याने अनेक वेळा त्याचा चांगुलपणा नाही का केलेला? आर्याच्या बाबांना जेलमध्ये टाकलं, शौनकला पैशांच्या चोरीच्या आरोपातून सोडवलं. इतक्या चांगल्या गोष्टी केलेल्या असताना आपण एका गुंडाच्या बोलण्यावर विश्वास ठेवायचा का? तू एवढी त्याची बाजू का घ्यायला लागली आहेस? अहो अक्षराताई, माझ्यापेक्षा चांगलं कोण ओळखणार आहे त्याला? मी लग्नाच्या आधीपासून बघती आहो, त्याला ओळखतीये त्याला. हे बघा, तो आधी असा नव्हता, पण आता काही दिवसांमध्ये तो जो काही वागलाय ना, त्याच्यावरनं असं वाटतं की तो कुठल्याही थराला जाऊ शकतो. नाही नाही, आपण सावध राहायला हवं. या पुढं त्याची कोणतीही मदत आपण घ्यायची नाही. या पुढं या घरात त्याचं नाव पण कोणी घ्यायचं नाही. समजलंय का? हॅलो, थांब हा, आधी यायचं नाही, थांब. डोळे बंद करायचे. मी सांगेपर्यंत डोळे अजिबात उघडायचे नाहीत. हा अजिबात नाही, अजिबात डोळे उघडायचे नाही. हा नाही उघडायचे डोळे, थांब. डोळे उघडायचे नाहीत. हा डोळे उघड. स्वप्न चालून आले बघता बघता. बघता बघता माझे होऊन गेले हसता हसता. रंगरंगीत झाले दिसता दिसता. आता संगीत झाले जुळता जुळता. चांदण्यात भिजतो दिवस आता. मी तुझ्यात दिसतो कमला. जोपर्यंत तू स्वतःला या घरची आदर्श सून म्हणून माझ्या समोर सिद्ध करत नाहीस, तोपर्यंत तू तुझ्यामध्ये आणि शौनक मध्ये अंतर ठेवशील. हे काय झालं? तुझ्या चेहऱ्यावरचं हसू का मावळलं? डेकोरेशन नाही आवडलं मग? आपल्या प्रेमामध्ये गुलाबाच्या फुलाची खूप महत्वाची भूमिका आहे. अगं म्हणूनच तर या पाकळ्या मी बेडवरती पसरल्या आहेत. काय करतेस तू? हे असे काटे रुतवायचे नसतात, उलट मार्गात आलेले काटे बाजूला काढायचे असतात. पण तुला माहित आहे का, या गुलाबाईपेक्षा सुंदर नाजूक टवटवीत गुलाबाचं फुल इथे माझ्या जवळ उभं आहे.
बस ना माऊ, किती दिवस वाट पाहिली मी, आता नको ना वाट पाहायला लावूस. आणि हे काय, दूर जाण्याचं विसरलीस तू? तुला माहित नाही लग्नाच्या पहिल्या रात्री बायको नवऱ्यासाठी ड्रायफ्रुट्स, वेलची, जायफळ हे सगळं घालून दूर आणते. अच्छा आता बघूया कुठे जातेस. आता कुठे जाशील? नाही तुला माझ्याशी बोलायचं आत्ता नाही नंतर, आत्ता फक्त आपण प्रेमाची भाषा बोलायची. नाही का रंगाचा बेरंग करतेस तू? मी नाही बोलू नाही बोच ऐकतोय मी. काय अजून काही दिवस आपण एकमेकांच्या जवळ नाही यायचं? काय चाललंय माऊ? माऊ मला असली चेष्टा केलेली नाही आवडत. दोन महिने काय तू अशी शपथ घेतलीस की काकांचं चॅलेंज पूर्ण केल्यानंतर सुद्धा दोन महिने आपण एकत्र नाही यायचं? काय काय माऊ तू, ही अशी शपथ घेत कोणी? आणि हे तू मला आधी का नाही सांगितलंस? ज्या गोष्टीचा संबंध दोन व्यक्तींशी आहे ती गोष्ट अशी एकट्याने करायची? हा माऊ, दोन महिने म्हणजे 60 दिवस होतात. हे असं ना मनाने एकमेकांच्या जवळ असणं वगैरे सिनेमा आणि कादंबरीत ठीक आहे. मला बोलायचंच नाही आहे तुझ्याशी, खूप चिडलोय मी, बोलू नकोस माझ्याशी. सांगितलं ना मी चिडलोय, मला नाही बोलायचं. हे सगळं ना शपथ घ्यायच्या आधी विचार करायला पाहिजे होतास. तुला ना करेक्ट माहितीये की मी फार काळ तुझ्यावरती चिडू नाही शकत. हे बरंय, म्हणजे मी तुझा चांगला नवरा आहे म्हणून मी हसायचं आणि सगळ्या गोष्टी ऍक्सेप्ट करायच्या, आणि तू स्वतःला हवं तसं वागायचं
अत्तू झोपली नाहीस अजून? अत्तू तुझ्या मनात काय वादळ चालू आहे हे माहिती आहे ग मला. आणि तू साजिरीला जे चॅलेंज दिलंस ना तेही ऐकलंय मी. अत्तू मला माहिती आहे मी तुला आवडत नाही, पण तुला जे हवंय ना ते घडवून आणण्यासाठी तुला माझी मदत घ्यावीच लागेल. मी जे सांगते ते नीट आहे. ठीक आहे, पण सांभाळ. या, डोंट वरी. काय तू काय करतेस मऊ? ए काय, नाही तू वरती झोप मी खाली झोपतो. चल, प्रत्येक गोष्ट तुझ्या म्हणण्याप्रमाणे नाही होणार आहे. हा, मी खाली झोपणार आहे, तू वर झोपायचंस, कळलं? हे काय बायको आहे माझी? म्हणजे मी तुला एवढं प्रेमाने सांगतोय की तू वर झोप, तर मला म्हणते आणखीन एक महिना वाढेल असं वागलं तर? हसू नकोस तू. ठीक आहे, नाही तुला खाली झोपायचं ना, मग मी खाली झोपा. मी रात्री कोण असेल? नाही थांब, मी बघतो. तू आता इथे? तुला काही मॅनर्स वगैरे नाही आहेत का? ते तू अत्तूला विचार. अरे अत्तूने तुमच्या दोघांसाठी दूध पाठवलं, ती विसरली द्यायची. जा आता झोपू दे आम्हाला. नीट छान झोपा, हा मज्जा करा. आपण एकत्र एका बेडवर झोपू शकत नाही, पण एका ग्लासातून दूध तर पिऊ शकतो ना. आमचे व्हिडिओ कधीही कुठेही आणि किती वेळाही बघू शकता, पण त्यासाठी सबस्क्राइब करा स्टार प्रवाह यूट्यूब चॅनल.